भुरटे विचार आम्ही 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 कार्टेनी द्वार थोडे थोडे ठग भुरटे विचार आम्ही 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 कार्टेनी द्वार थोडे थोडे ठग भुरटे विचार आम्ही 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 कार्टेनी द्वार थोडे थोडे ठग भुरटे विचार केल्याने फार कष्ट झाले विचार ज्येष्ठ होमीचा आधार चालतो व्यापार श्रेष्ठ सगळं बोलणार स्पष्ट आमचे परिश्रम कम नाही आपले करतात घात तरी पण गम नाही मला पाडणार बंद एवढा कुणात दम नाही का सगळे मला समजतात भोंडा दगड पण माझी इच्छा शक्ती मला म्हणती कष्ट रगड राग सोड आणि माझा हातात पकड नको राव वै नुकसान शिव्या गाळ्या करायची सवय मला खूप घाण पहिलं स्वतःची चूक मान नाही तर सांबटा सॅवेज करून जाणार रापमान फक माम आता जरा गप माम हुड कुणाचा बी तिथं सांबटाला मानपान मी निघलो कारण आई जवळी खानदान डॉनची एंट्री करा रस्ता सुमसाम नंबर कारी बँक सगळे गाबडे धुमधाम आम्ही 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 कार्टेनी द्वार थोडे थोडे ठग भुरटे विचार आम्ही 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 कार्टेनी द्वार थोडे थोडे ठग भुरटे विचार आम्ही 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 कार्टेनी द्वार थोडे थोडे ठग भुरटे विचार आम्ही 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 कार्टेनी द्वार थोडे थोडे ठग भुरटे चल फक्त शिटला उड्या नाही पाहिजे फेम मला दोस्तीत नाही जमत गेम मला हा हेटर्सवर पण नाही प्रेम मला ज्यांची लायकी नाही ते आई झवेका करतात ब्लेम मला अर प्रसिद्धी नको पाहिजे वही पेन मला रॅप शीट डोप शीट ही तर निसर्गाची देण मला स्वास्थ्यातले विचार नाही मागातलं प्रेम मला गुन्हेगार शाब्दिक मी पटत नाही क्राईम मला नाही तुला माहिती नाही अरे हे पक्ष्यांने माझे नल्ले राईमने आणि काजव्यांना डिस्कार आहे माझ्याकडे टाइम नाही घरी जा तुला हिपहॉपचं ज्ञान नाही तू खाजव्यांची झेलतो पण घरात ध्यान नाही राजीनामा दे तुझं सीन मध्ये काम नाही रामनाम सत्य आम्ही लिरिकली शॉट देतो बीटवर हात सरळ 302 मर्डरचा किस्सा फुल रेड झोन रातभर टुपाक ऐकतो डीप कानात हेडफोन कानचे एक शॉट घेऊन आला कोण नाव माझा सांबाटा जोगदंड पावर पद्धत नाही लढू शकत कोण पण तू तांडा घे आणि आम्ही येतो 2 जण खायला बाजार आम्ही कार्टेनी द्वार थोडे थोडे ठग भुरटे विचार आम्ही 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 कार्टेनी द्वार थोडे थोडे ठग भुरटे विचार आम्ही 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 कार्टेनी द्वार थोडे थोडे ठग भुरटे विचार आम्ही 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 कार्टेनी द्वार थोडे थोडे ठग भुरटे विचार रिप्रेझेंटिंग माझे होमी माझा हुड रिप्रेझेंटिंग मी स्वतः सांबाटा डॉन आईज उंटाकल